नमस्कार, मी शुभा कोकणी फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप आणि मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे चुलीवरची ज्वारीची भाकरी. तुम्हाला नक्कीच भाकरी आवडत असेल, बरोबर ना? झटपट आणि सोपी ज्वारीची भाकरी आज आपण बनवायला शिकतोय. भारतात लोकप्रिय असलेली ज्वारीच्या भाकरीला पोळी, गुजरातीत भाकरी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. ज्वारीची भाकरी गव्हाच्या रोटीपेक्षा खूप वेगळी आहे. या सोप्या भाकरीच्या रेसिपी ज्वारीच्या पिठाने बनवली जाते. फक्त 20 मिनिटात तयार होणारी सोपी भाकरी रेसिपी नाश्ता, दुपारचे जेवण किंवा रात्रीच्या जेवणातसुद्धा खाल्ली जाते. काही वेळेस असं होत असतं की कोणती भाजी करावी असा प्रश्न पडतो. जर तुम्ही भाजी बनवली नाही तर दुधासोबतसुद्धा ज्वारीची भाकरी कुस्करून खूप छान लागते. महाराष्ट्रातील भाकरी हा प्रमुख अन्नपदार्थ आहे, जो कोणत्याही भाजीसोबत खाल्ला जाऊ शकतो. महाराष्ट्रात भाकरी करण्याच्या विविध पद्धती आपल्याला आढळून येतात. ज्वारीची भाकरी ही शरीरासाठी पौष्टिक अन्नपदार्थ आहे. वजन कमी करण्यासाठी ज्वारीची भाकरी उत्तम स्रोत आहे. होय, मधुमेह, हृदय आणि वेट लॉस करण्यासाठी ही भाकरी चांगलीच आहे. संपूर्ण ज्वारीचं पीठ हे मधुमेहासाठी खूप उत्कृष्ट आहे. चला तर मग बघूया ज्वारीची भाकरी कशी तयार करायची. ज्वारीच्या पिठात साधारणतः घट्ट होईल इतकं पाणी घालायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. जास्त भाकरी करायच्या असल्यास 4-4 भाकरींचे पीठ एका वेळेस भिजवून मळून ठेवायचं. हातात मावेल एवढा पाऊण वाटीचा गोळा घ्यायचा आणि परातीत किंवा थाळ्यामध्ये चमचाभर पीठ पसरवायचं आणि भाकरी थापण्यासाठी हाताला थोडंसं पीठ चोळायचं. त्यावर तो गोळा ठेवून हाताने छानपैकी थापून घ्यायचा. भाकरी थापताना डाव्या हात भाकरीच्या कडेला लावायचा आणि उजव्या हाताने ती थापत जायचं. हाताने उचलू शकेल इतकी पातळ झाली की उचलून तव्यावर टाकायचे. वरच्या भागावर पाणी पसरवायचं आणि भाकरी जरा कोपऱ्याने अशी छानपैकी झाल्यावरती ती पलित्याने उलटी करायची. पूर्ण भाजून झाल्यावर तव्यावर काढून ती बाजूला आपले जे चूल असते त्या चुलीच्या याच्यावरती ती दोन्ही बाजूने खरपूस अशी भाजून घ्यायची. अशा पद्धतीने आपली ज्वारीची भाकरी सोपी आणि एकदम पटकन अशी तयार होऊन जाते. भारताच्या ग्रामीण भागात आजही ही ज्वारीची भाकरी आवडीने खाल्ली जाते. ज्वारीच्या भाकरीसोबत तिखट चटणी, कढी, कांदा तसेच हिरव्या मिरच्यांसोबतसुद्धा खाल्ली जाते. ग्रामीण लोक ज्वारीचं पीठ विकत न घेता ज्वारीस उन्हात चांगल्या प्रकारे सुकवून घेतात आणि जवळच्या दळणयंत्रातून दळून घेतात. ताजं पीठ मगच भाकरीसाठी वापरतात. तसंच ज्वारीची भाकरी ही आपल्या शरीर स्वास्थ्यासाठी फार लाभदायक आहे. याचा उत्तम स्वाद घेण्यासाठी यासोबत गरम गरम पिठलं, झुणका तसंच हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा वाढला जातो. अशा प्रकारे आपली ज्वारीची भाकरी तीही चुलीवरती तयार झाली आहे. आज आपण ज्वारीची भाकरी कशी तयार करायची ती पाहिली आहे. मी आशा करते की तुम्हाला ही रेसिपी खूप आवडली असेल. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असल्यास कमेंट करण्यास आणि शेअर करण्यास विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, आनंदात राहा आणि हो, महत्त्वाचं म्हणजे खात राहा.